वेलकम टू मालवण तडका. पावसाळा चालू झाला की मार्केटमध्ये अळूची पानं दिसायला लागतात. ऑलरेडी आमच्या चॅनलला आम्ही अळूच्या भाजीची रेसिपी टाकलीच आहे, तर मी आज तुम्हाला अळू वड्यांची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग बघूया. आता आपण अळू वडीसाठी लागणारं साहित्य पाहणार आहोत. इथे मी अळू वडीची पानं घेतलीत. मार्केटमध्ये 2 प्रकारची अळूची पानं मिळतात. एक तर वडीचं अळू आणि एक भाजीचं अळू. अळूवडीचं अळूची पानं ही डार्क ग्रीन कलरची येतात आणि भाजीचं अळू येतं ते लाईट ग्रीन कलरचं येतं. ही मी 3 पानं घेतले, 2 मोठी आहेत आणि एक छोटे. ह्याचा एक रोल मी बनवणार आहे. ते मी 1.5 कप बेसन घेतले आणि हे तांदळाचं पीठ आहे, हे अर्धा कप आहे. आणि ही चिंच गुळाची चटणी आहे, पाव कप. चिंच आणि गूळ गरम पाण्यामध्ये भिजत घालून मी त्याचा कोळ काढलाय, ही पाव कप घेतली आहे. 1 टेबलस्पून तीळ आहे, सफेद तीळ, जे मी भाजून घेतलेत. 1 टेबलस्पून आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घेतली आहे मी. आणि हा कोकमाचा रस आहे, कोकम भिजत घालून त्याचा रस काढून घेतलाय. पाव टीस्पून हळद आहे, लाल तिखट आहे आणि मीठ आहे, हे चवीप्रमाणे घ्यायचे. आता मी बाउल घेतले, त्याच्यामध्ये मी हे सर्व साहित्य एकत्र करून घेणार आहे. फक्त कोकमाचा रस आपण साईडला ठेवून देणार आहे, तो मी पानांना लावायला ठेवणार आहे. मी बेसन घालून घेते बाउलमध्ये. तांदळाचं पीठ, हे तीळ, हे सुके मसाले, आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट पण घालून घेते. आणि हा चिंचगुळाचा रस आहे, तो पण मी घालून घेते. आता आपण थोडं पाणी मिक्स करून हे पूर्ण मिक्स करून घेणार. शक्यतो खूप जास्त पातळ नाही झालं पाहिजे बॅटर, त्याच्यामुळे आपण थोडं पाणी मिक्स करणार आहोत. आता या मिश्रणामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे आणि हे घट्टसर भिजवून घेणार आहे. असं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. ते माझं पीठ भिजून रेडी झाले. हे खूप जास्त पातळ पण नाही करायचंय, नाहीतर मग आपला रोल व्यवस्थित होणार नाही. जवळजवळ हे अर्धा ग्लास पाणी मी ह्याच्यासाठी वापरले. कोकमाचा रस सोडून बाकी सर्व साहित्य मी मिक्स करून घेतले. आता आपण पानांची तयारी करूया. आता हे मी अळूची पानं घेतलीत. आता त्याचे मी देठ ऑलरेडी कापलं आहे आणि आता हे मी अशा प्रकारे असं वरच्या साईडने थोडंसं कापून घेणार आहे, म्हणजे ह्याचा रोल व्यवस्थित होईल. हा असं कापून घ्यायचं आहे थोडासा वरचा पार्ट. आम्ही कापून घेतलंय. अगदी हळू कापायचं आहे, नाहीतर मग पान फाटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे हळू सुरीने हा वरचा भाग असा काढून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित फोल्ड करता येईल. आता कापल्यानंतर त्याच्यावरती मी लाटणी फिरून घेणार आहे, म्हणजे थोडासा मऊ होईल ह्याचा देठ आणि आपल्याला रोल चांगला फोल्ड करता येईल. हे असं सर्व पानांना मी करून घेणार आहे. त्या अळूच्या पानांचे देठ मी असे कापून घेतलेत आणि त्याच्यावर लाटणी फिरून घेतले. आता मी ह्याला हा कोकमाचा रस लावून घेणार आहे, कारण ह्या अळूच्या पानांना बऱ्यापैकी खाज असते, त्याच्यामुळे आपण आंबट बऱ्यापैकी लावणार आहोत. म्हणजे अगोदर मी कोकमाचा रस लावून घेणार आणि चिंच तर आपण त्या बॅटरमध्ये वापरलीच आहे. तर हे सर्व पानांना मी असा प्रॉपर कोकमाचा रस लावून घेणार आहे. त्या अळूवड्याच्या पानांना मी कोकमाचा रस लावून घेतलाय व्यवस्थित. आता ह्याला मी हे आपलं बॅटर त्याच्यावरती पसरवून घेणार आहे. तर व्यवस्थित थर लावून घ्यायचंय. आता ह्या पहिल्या पूर्ण पानाला मी हे बॅटर लावून घेतले बेसन. आता हे मी दुसरं पान असं उलटं ठेवणार आहे. हे आपण असं ठेवलंय ह्याचं पहिल्या पानाचं टोक वरती. आता हे असं उलटं करून मी लावणार आहे आणि ह्याच्यावरती पण पूर्ण बेसन पसरवून घेणार आहे.
आता ही तिन्ही पानं मी एकावर एक लावून घेतले, एक सरळ लावले आणि त्यावरती दुसरं उलटं लावले, असं मी तिन्ही लावून घेतले. आता हे मी फोल्ड करून घेणार आहे हळूहळू. ही अशी फोल्ड करायची आहेत आणि त्यावरती पण मग बेसन लावून घ्यायचे. अशी चारी साईडने ह्याची चारी कोपरे असे आतमध्ये फोल्ड करून घ्यायचे आणि त्याच्यावरती पण मी आता बेसन लावून घेणार आहे सर्व बाजूने. आता मी वरतून पण सर्व बेसन लावून घेतले. आता हे मी हळूहळू असं फोल्ड करून त्याचा रोल बनवून घेणार आहे. आता हा माझा रोल रेडी झालाय आणि आता ही मी चाळणी घेतली, त्याला मी तेल लावून घेतले, याच्यावरती मी वाफवून घेणार आहे. रोल जरा लांबीला मोठा झालाय, चाळणीमध्ये तो राहणार नाही म्हणून मी याचे 2 पीस करून घेतले. मी असं कट करून घेते मध्ये. हे आता मी वाफवून घेणार आहे. मी एका रोलचे 2 पीस करून घेतले, ते व्यवस्थित बसले चाळणीमध्ये. आता हे मी वाफवून घेणार आहे. हे मी टोपामध्ये पाणी तापत ठेवले आणि हे मी रोल वाफवून घेणार आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवते आणि हे मीडियम गॅसवरती मी 15 मिनिटं वाफवून घेणार आहे. आता 15 मिनिटं झाली आहेत. हे रोल तुम्ही बघू शकता, याचा कलर काळपट झालाय. हे चांगले शिजले. आता हे मी काढून असंच प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि गार व्हायला ठेवणार आहे. हे अळूवडीचे रोल प्लेटमध्ये काढून घेतले. हे बरेच गरम आहेत, हे आत्ता कापायचे नाही. जर आत्ता आपण कापायला गेलो तर ते प्रॉपर कापले जाणार नाही, त्याचे तुकडे होतील. हे रूम टेम्परेचरला असं पूर्ण गार व्हायला द्यायचे, त्याच्यानंतरच मी वड्या कापून घेणार आहे. हे अळूवडीचे रोल आता गार झालेत. हे छान असे शिजले गेलेत व्यवस्थित, बघू शकता तुम्ही. आता ह्याचे मी वड्या कापून घेणार आहे. हे रोल तुम्ही फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकता अगदी 8-10 दिवस आणि पाहिजे तेव्हा तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. आता ह्याच्या मी थोड्या पातळसर अशा वड्या कापून घेणार आहे. ह्या वड्या फ्राय न करता अशाही खाऊ शकता. जर ऑइली ज्यांना जास्त खायचं नसेल तर ह्या अशाही खूप छान लागतात, नाहीतर ह्या डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करू शकता. या एवढ्या अशा मी वड्या कापून घेणार आहे सर्व. या वड्या कापून घेतल्या, ह्या अशा खूप छान शिजल्या गेल्यात आतून. पीठ जर व्यवस्थित लावलं तर ह्या प्रॉपर त्याचे रोल राहतील, वड्यांचे तुटणार नाहीत. आता हे मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. आता इथे मी पॅन घेतले आणि मी तेल गरम करत ठेवले. ह्या वड्या मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. मी हे सगळं तेलामध्ये टाकून घेते आणि जवळजवळ मीडियम गॅसवरती मी फ्राय करून घेणार. आता ह्या मी 5 मिनिटं जवळजवळ मीडियम गॅसवरती एका साईडने भाजून घेतले. आता ह्या मी दुसऱ्या साईडने पण भाजून घेणार आहे. हे मी परतून घेते आणि अजून 5 मिनिटं मी दुसऱ्या साईडने पण लालसर होई पण मी तळून घेणार आहे. जर 10 मिनिटं मी तळून घेणार आहे दोन्ही साईडने. डीप फ्राय केला तर तुमचे लगेच तळून होतील. तर माझ्या अळूवड्या दोन्ही साईडने चांगल्या फ्राय झाल्यात. ह्याचा जवळ 5-5 मिनिटं मी दोन्ही साईडने तळून घेतल्यात. असं छान लालसर रंग आलाय आणि खूप छान वास पण पसरलाय, सुगंध पसरलाय त्याचा. आणि आता मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. ह्या अळूवड्या आपल्या इथे रेडी झाल्यात. मी प्लेटमध्ये काढून घेतल्यात. ह्या बघू शकता तुम्ही, अशा दोन्ही साईडने खूप छान फ्राय झालेले आहेत आणि दिसायला पण खूप छान दिसतात. ही अळूवड्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तुम्ही नक्की ट्राय करून बघा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या नवीन रेसिपीचे अपडेट्स मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.